कोकणशाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री पोपटराव पवार, गाव हिवरे बाजार, जिल्हा अहमदनगर आणि माननीय श्री भास्करराव पेरे, आदर्श गाव पाटोदा, जिल्हा औरंगाबाद। प्राधान्याने येणाऱ्या 100 ग्रामपंचायतींनाच प्रवेश मर्यादित। आजच संपर्क साधा 9860 3354 58 किंवा 8275 6324 13 किंवा 9405 46 67 70। रविवार दिनांक 26 फेब्रुवारी 2023 रोजी मराठा समाज हॉल, कुडाळ येथे कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं। कोकणशाही चॅनल येत्या 26 फेब्रुवारी 2023 ला सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक सदस्य, ग्रामपंचायत सदस्य यांचा एक परिषद घेणार आहेत। त्याच्यामध्ये सन्माननीय भास्करराव पेरे पाटील साहेब आणि पोपटराव पवार साहेब सुद्धा हजर होणार आहेत। तर मी या दिग्गज लोकांकडून शिकून घेण्यासाठी मी सर्व जिल्ह्याचे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना आवाहन करणार आहेत की आपण याच्यामध्ये सहभागी व्हा आणि त्यांचा ज्ञानाचा लाभ घ्या। ग्रामविकासाचे हात बळकट करण्यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। या भव्य दिव्य कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा।